महाराष्ट्राच्या सोनेरी परंपरेचा नाविन्यपूर्ण आविष्कार नाविन्या हस्तपर्ण कलेक्शन वामन हरिपेठे ज्वेलर्स सोनेरी क्षणांचे सोबते। 46व्या कोकण परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धेतील 5व्या दिवशी नवी मुंबई संघाने आपला दबदबा कायम राखला। वैयक्तिक प्रकारात तब्बल 22 सुवर्ण पदकांची लयलूट केली। त्यापाठोपाठ रायगड संघाने 11 सुवर्ण पदके मिळवली। पालघर 8, रत्नागिरी 7, तसेच ठाणे ग्रामीण व सिंधुदुर्ग जिल्ह्याने प्रत्येकी 6 सुवर्ण पदके मिळवली। नवी मुंबई संघाने जलतरण व कुस्ती स्पर्धेत सर्वाधिक सुवर्ण पदके मिळवली। सिंधुदुर्ग नगरी येथे 46व्या कोकण परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धेचा शनिवारी समारोप झाला। यावेळी या पोलीस क्रीडा स्पर्धेत नवी मुंबईने आपला दबदबा कायम राखून ठेवला होता, तर वैयक्तिक प्रकारात 22 सुवर्णपदकांची लयलूट करण्यात आली। हा समारोप कोकण परिक्षेत्रीय महानिरीक्षक निकेत कौशिक यांच्या हस्ते करण्यात आला। यावेळी सिंधुदुर्ग नगरीत पोलीस क्रीडा मैदानावर पोलिसांचे संचलन तसेच विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं। त्याची प्रचिती आली। तिसऱ्या क्रमांकाला रत्नागिरी पोलीस दलाचा संघ संचालन घेऊन येताना दिसतोय। त्या संघाचा ध्वजधारक आहे प्रमोद दळवी आणि पाटीधारक आहे श्रुती इजबिले। रत्नागिरी संघाचा सुद्धा या ठिकाणी साहित्याच्या बळावर रसिकपणाचा भेट घेतलेला आहे आणि त्यांची जिद्द तोच आत्मविश्वास स्पर्धा अंतिम टप्प्यात पोहोचलेली असताना पाहायला मिळतोय। चौथ्या क्रमांकाला सिंधुदुर्ग पोलीस दलाचा संघ या स्पर्धेत सागरासारखा उसळला आहे, कर्तव्याच्या लाटाने किनाऱ्याला पोहोचलेला आहे आणि अपेक्षांची पूर्तता रसिकांची त्यांनी केलेली आहे। ध्वजधारक आहेत मंगेश साटम आणि पाटीधारक आहेत मीरा भाई। संघाच्या वतीनं आणि तेवढंच ताकदीचं संचालन या ठिकाणी त्यांच्या वतीनं पाहायला मिळत आहे। सर्व संघ या ठिकाणी सांघिकतेचं प्रतीक दर्शवत आहेत आणि अप्रतिम आनंददायी क्षण या ठिकाणी अनुभवण्याची नामी सध्या उपलब्ध झाली आहे। 5व्या क्रमांकाला ठाणे ग्रामीण पोलीस दलाचा संघ या ठिकाणी ध्वजधारक आहेत होळकर अमोल कुमार, पाटीधारक आहेत हिना हांगसे। ठाणे ग्रामीण या स्पर्धेमध्ये सुद्धा आपल्या लौकिकाला साजेस सादरीकरण आपल्या दर्जेदार खेळाच्या माध्यमातून त्यांनी घडवलं, त्याची प्रतिक्रिया उपस्थित रसिकांना आली। 6व्या क्रमांकाला संचालन घेऊन येतो तो पालघरचा संघ, ध्वजधारक त्या संघाचा आहे सुरज पेटे आणि पाटीधारक आहे। या पालघरच्या संघाला सुद्धा एकदा पूर्ण पट्टा घालून सिंधुदुर्ग स्तरावरती या स्पर्धेमध्ये सहभाग दर्शवला आणि अंतिम टप्प्यापर्यंत आपली जिद्द एकाग्रता आणि मित्रांनो धैर्यपूर्वकतेकडे होणारी त्यांची वाटचाल असा त्रिवेणी संगम साधून या ठिकाणी दर्जेदार खेळाचं प्रात्यक्षिक घडवलं आणि सिंधुदुर्ग स्तरावरील सर्व क्रीडा रसिकांना त्यांच्या दर्जेदार खेळाच्या प्रात्यक्षाचा अनुभव या ठिकाणी घेता आला। यातून प्रेरणा घेऊन भविष्यकाळात यजमानपद भूषवणारा जिल्हा असो निश्चितच याहीपेक्षा दिमागदार यातून प्रेरणा घेऊन सादरीकरण करेल, नियोजन करेल। त्यासाठी सातत्याने स्पर्धेचं आयोजन होणं गरजेचं आहे आणि त्याची Thank you.
समाधान वाटते या 11 कार्यक्रमाला उपस्थित राहून कोकण परिक्षेत्राचे सर्व खेळाडू आज या ठिकाणी या क्रीडा स्पर्धामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी झालेले आहे. आजच्या धावपाळीच्या जीवनाचा जर विचार केला तर इथे कुठलाही कोणासाठी खेळ वेळ द्यायला मिळत नाही. स्वतःचा माणूस आपल्या यांत्रिक युगात माणूस पण हरवत चालला आहे. तो अधिक अधिक व्यक्तिवादी बनला आहे आणि या सर्वामुळे स्वतःजवळ व स्वतःचे प्रपंचाजवळ दुर्लक्ष होतो. या सर्वातून आनंदी राहण्याचे एक साधन म्हणजे खेळ आहे आणि हा युवा पिढीला खेळासाठी प्रेरणा देणं प्रेरित करणं हा अत्यंत आवश्यक आहे. आज मला तुमचं कौतुक करावं असं वाटते. ताणतणाव घालवण्यासाठी जी अनेक साधनं आहेत त्यामधील एक अतिउत्तम साधन म्हणजे खेळ आणि या खेळाची तुमच्या जीवनात निवड केला त्यामुळे स्वतः तर तुम्ही तणावात झालं व तुमच्या या खेळाचे अप्रतिम अशा प्रदर्शनाने इतर रसिकप्रेमींनाही तणावमुक्त केलं ही खरोखरच वाख्याण्याजोगी गोष्ट आहे. काही दिवस 25 तारीखपासून या मैदानावर तुम्ही सगळे जिद्दीने वैयक्तिक व सांघिक क्रीडा स्पर्धामध्ये खेळत आहात. यामध्ये काहींना यश मिळालं तर काहींना अपयश पण प्राप्त झालं. पण यश व अपयश या एकाच नगाने दोन बाजू आहे. यामध्ये जिद्दीने खेळून यश खेचून तुम्ही जे स्पर्धामध्ये भाग घेतला तो जास्त महत्त्वाचा आहे. सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. दिनांक 25 नोव्हेंबरपासून सुरू झालेली परिक्षेत्रीय क्रीडा स्पर्धा आज पूर्णत्वास जात आहे. या स्पर्धेचे आयोजक या नात्याने ही क्रीडा स्पर्धा यशस्वी होण्याकरिता कित्येक दिवस आमची संपूर्ण टीम यांनी अहोरात्र मेहनत घेतलेली आहे. कायर वादळ, अयोध्येचं प्रकरण, महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती या सर्व अडचणींवर मात करून ही स्पर्धा यशस्वीरित्या इथे पार पाडण्यात आलेली आहे. पोलीस दलातील कर्मचाऱ्यांजवळ पाहण्याच्या समाजातील लोकांचा दृष्टिकोन हा वेगळा असतो. प्रामाणिकपणा, शिस्तप्रिय, वक्तशीरपणा असे गुण या कर्मचाऱ्यांच्या अंगी असतात. मात्र हा माझा कर्मचारी आपले दैनंदिन कार्य प्रामाणिकपणे करत असताना त्याला अनेक अडीअडचणींना सामोरे जावं लागतं. काही वेळा तर त्यांच्या मनाची द्विधा अवस्था असते. अशावेळी नकळत मानसिक ओझ्याखाली तो दबला जातो. स्वतःच्या कर्तव्यापुढे आपल्या शारीरिक मानसिक स्वास्थ्याकडे दुर्लक्ष होतो. त्यांच्या अंगी अनेक चांगले गुण असतात मात्र या कामाच्या व्यापामुळे या सुप्त गुणांचं प्रकट करण्याची त्यांना संधी मिळत नाही. अशा या कर्मचाऱ्यांच्या शारीरिक मानसिक गुणांमध्ये वाढ व्हावी म्हणून या क्रीडा स्पर्धेचे आयोजन पोलीस दलाच्या माध्यमातून केले जाते. अशा क्रीडा स्पर्धामधूनच पुढे अनेक नामवंत खेळाडू तयार होतात व महाराष्ट्र पोलीस दलाचे नाव उज्ज्वल करतात. ही अभिमानास्पद गोष्ट होऊन जाते. नोकरी, घर, संसार या गोष्टी समाजातील प्रत्येक व्यक्ती करतोच, परंतु त्यापेक्षा काही वेगळे करावे हा उद्देश मनात घेऊन जर आपण जीवन जगलो तर ते खऱ्या अर्थाने आपले जीवन सार्थकी लागते. आज या स्पर्धेमध्ये कोकण परिक्षेत्रातील नवी मुंबई, ठाणे ग्रामीण, रायगड, पालघर, रत्नागिरी
आणि यजमान सिंधुदुर्ग असे 6 जिल्ह्यांचे पोलीस अधिकारी कर्मचारी खेळाडू सहभागी झाले व खेळाडू वृत्तीने खेळले ही एक खरोखरच मनाला समाधान देणारी गोष्ट आहे. कुठल्याही खेळासाठी सराव हा आवश्यक असतो. तुम्ही तुमचे कर्तव्य बजावीत असताना तो सरावही केलात. त्याच्यामध्ये काहींना यश काहींना अपयश याला सामोरे जावे लागले. असे असले तरी आपण कळत न कळत यातून नवीन शिकत जातो. तुमच्यातील सर्व जिल्हा स्तरावरील यशस्वी खेळाडू आज येथे आले, येथे यशस्वी होऊन ते पुढे राज्यस्तरावर राष्ट्रीय स्तरावर खेळतील आणि माझा हा पोलीस कर्मचारी आपल्या कर्तव्यात तर एक नंबर आहेच, मात्र खेळातही व इतरांपेक्षाही पुढे असल्याचे सिद्ध करून दाखवतोय याचा आज मला अत्यानंद होत आहे. तुम्ही तुमचे कर्तव्य बजावताना कर्तव्याला जेवढे महत्त्व देता तेवढेच तुमच्या या खेळाला महत्त्व द्या. आमच्यासारखा हा जो अधिकारी वर्ग आहे तो तुम्हाला नक्कीच प्रोत्साहन देईल अशी मी मान्यवरांच्या वतीने ग्वाही देतो. कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यूट्यूब चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.